रेस्टॉरंटसारखा राजमा आपण घरी तयार करणार आहे आणि रेस्टॉरंटसारखा लागेल. छान आणि टेस्टी होईल. पाहू शकता लच्छा पराठा मी तयार केलेला आहे आणि लच्छा पराठाला लच्छाही पडलेला आहे. जवळनेही दाखवू शकते तुम्हाला. व्यवस्थित आपला लच्छा पराठा तयार झालेला आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मीराच रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आहे मीरा. आज तयार करणार आहे राजमा आणि लच्छा पराठा. येथे मी राजमा घेतला आहे. मी येथे चित्रा राजमा घेतलेला आहे. राजमा भिजायला 10-12 तास लागतात. तुम्ही कुठल्याही प्रकारचा राजमा घेऊ शकता. इथे मी राजमा उकळत घातलेला आहे आणि झाकून ठेवणार आहे. शिजायला उशीर लागतो त्यामुळे कुकरमध्ये लवकर 4 शिट्टीत शिजून जातो. आता मी लच्छा पराठ्यासाठी पीठ मळणार आहे. इथे मी गव्हाचं पीठ, मैदा, मीठ आणि तेल आणि पाणी घेतले. पीठ मळायला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठात चवीनुसार मीठ घालणार आहे आणि मैदा घालणार आहे. पाणी घालणार आहे. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं. थोडं थोडं पाणी घालत पीठ मळायचं. जास्त घट नाही, जास्त पातळ नाही, मध्यम असं पीठ मळायचं. म्हणजे व्यवस्थित लच्छा पराठा होतो आणि आपले लच्छे पडतात. आपलं व्यवस्थित पीठ मळून झालं आहे. पाहू शकता जास्त घट नाही आणि जास्त सैल नाही, मध्यम पीठ मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण पीठ मळून घ्यायचं. मी जवळनेही दाखवते तुम्हाला पीठ मळलेलं. आता तेल लावत आहे वरनं. पिठाला वरनं तेल लावायचं आणि मळायचं पीठ. तेल लावून व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. म्हणजे लच्छा व्यवस्थित पडतो आणि लच्छे व्यवस्थित निघतात. 1-2 मिनटं व्यवस्थित मळून घ्या पीठ. आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण 10 ते 15 मिनटं झाकून ठेवूया. आपला राजमा उकळत आहे. 1 इंच दालचिनी घालूया. मोठी इलायची घालत आहे. लवंग घालत आहे आणि तेजपत्ता घालत आहे, म्हणजेच तमालपत्र घालत आहे. आणखीन 10-15 मिनटं राजमा उकळत ठेवूया. म्हणजे व्यवस्थित पाहू शकता तुम्ही राजमा माझा शिजलेला आहे. मऊ आणि सॉफ्ट शिजलेला आहे. पाहू शकता मऊ असं सॉफ्ट शिजलेला आहे. तोडूनही दाखवते तुम्हाला राजमा शिजलेला. राजमा काढून घेऊया शिजलेला. गॅसवरती कढई ठेवलेली आहे राजमा तयार करण्यासाठी.
कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आपण आता राजमाचा मसाला तयार करणार आहे. येथे मी कांदा मोठा चिरून घेतलेला आहे, तो मी भाजून घेत आहे. 1-2 मिनटं कांदा आपण भाजून घेऊया. कांदा आपला भाजला गेलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या घालत आहे. मिरे घालत आहे, काळे मिरे आहेत ते मी घालत आहे. आलं लसूण खोबरं घेतलेलं आहे ते मी घालत आहे. टोमॅटो ही घालत आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं. टोमॅटो ही शिजले पाहिजे. टोमॅटोचा कच्चा पण जाऊसपर्यंत शिजवून घ्यायचं. टोमॅटो नरम आणि सॉफ्टी झाली पाहिजे. मगज बी घालत आहे. हॉटेलसारखं लागण्यासाठी थोडंसं मगज बी घालायचं. सर्व जिन्नस शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालत आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. सर्व जिन्नस शिजलेले आहेत आणि टोमॅटो नरम आणि सॉफ्टी ही झालेली आहे. आता आपण हे काढून घेऊया. थंड झाल्यावर मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. सर्व जिन्नस मिक्सरमधनं फिरवून झालेलं आहे. थोडंसं जिन्नस मोठेच ठेवायचे. परत एकदा मिक्सर फिरला होता आणि कोथिंबीर घालून फिरला होता. गॅसवरती कढई ठेवली आहे. आता तेल घालणार आहे. मग असे आपण राजमा शिजत घातला होता त्यातली ही मसाले आहेत ते मी फोडणीत घालत आहे. बारीक चिरलेला कांदा घालत आहे. परतून घेऊया. 1-2 मिनटं कांदा परतून घ्यायचा. कांद्याचा कच्चा पण जाऊसपर्यंत शिजवून घ्यायचं. हिंग पावडर घालत आहे. हळद पावडर घालत आहे. जिरं पावडर घालत आहे. धन पावडर घालत आहे. गरम मसाला घालणार आहे. हे सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. करपून द्यायचं नाही. मंद आचेवर सर्व जिन्नस व्यवस्थित भाजायचे. कांदा लसूण चटणी घालत आहे. यानं स्वाद वाढतो आणि टेस्ट ही येते. त्याकरता कांदा लसूण चटणी घालते. सर्व जिन्नस परत एकदा परतून घ्यायचे. कांदा लसूण चटणीमुळे रेड ही कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. मग अशी वाटलेला मसाला घालत आहे. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत सर्व जिन्नस परतून घ्यायचे. बडीशेप पावडर आहे ती मी घालत आहे. परत एकदा सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. मीठ घालूया. मग अशी आपण मसाला शिजताना थोडं मीठ घातलं होतं त्या अंदाजाप्रमाणे आपण मीठ घालायचं. सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आणखीन थोडा वेळ परतून घेऊया. मंद आचेवर मसाल्याला तेल सुटेल. मसाला आपला व्यवस्थित परतून झालेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. आता राजमा घालूया. राजमा मिक्स करून घेऊया. मसाल्यामध्ये राजमा परतून घेऊया. म्हणजे
रेस्टॉरंटसारखा राजमा लागेल त्याकरता मसाल्यामध्ये राजमा परतून घ्यायचा आणि छान आणि टेस्टी लागेल. हे राजमा शिजलेलं पाणी आहे ते मी घालते. पाणी वेस्ट करायचं नाही. राजमा शिजलेलं राजम्यामध्ये मिक्स करून टाकायचं पाणी. परत एकदा सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचे. 5-10 मिनटं राजमा शिजवून घेऊया झाकण लावून. राजमा आपला शिजलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. पाहू शकता. राजमाला वरण एकदा तडका देऊया. गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे तडक्यासाठी. येथे मी बटरऐवजी तूप घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मध्यभागी भाग करून घातलेला आहे. धन जिरं पूड घालत आहे. तुपामध्ये थोड्याशा मिरच्या भाजून घेऊया. तुपामध्ये मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत. आता आपण तडका देऊया. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. किसलेला आलं आहे वरण घालत आहे राजम्यात आणि कोथिंबीर ही बारीक चिरलेली आहे तीही घालत आहे. आपला राजमा तयार झालेला आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घेऊया. आता आपण लच्छा पराठा तयार करणार आहे. पराठ्याचं पीठ घेतलेलं आहे. गोळा घेतला आहे लाटण्यासाठी. गोल असं चपाती लाटून घेऊया. पीठ लावून गोल राऊंड शेपमध्ये लाटायचं. चपाती लाटून झालेली आहे. आता घडी घालून घेऊया. एकावर एक अशी घडी घालून घेऊया. घडी आपली घालून झालेली आहे. आता थोडंसं ताणून घेऊया आणि गोल राऊंड करूया. शेवटचा भाग चिटकून घ्यायचा. पिठात घोळून लाटून घ्यायचं. हलक्या हाताने लाटायचं म्हणजे लच्छे पडतील. हलक्या हाताने लाटत आहे. गोल शेपमध्ये लाटून घ्यायचं. लाटून झालं आहे. आता आपण भाजून घेऊया. तूप लावून घेऊया. दोन्ही साईडनं तूप लावून घ्यायचं. दोन्ही साईडनं तूप लावून भाजून घ्यायचं किंवा तुम्ही तेलही लावू शकता. दोन्ही साईडनं लच्छा भाजून घ्यायचं. पाहू शकता तव्यामध्ये लच्छा पडलेला तुम्ही.
आपला लच्छा पराठा भाजून झालेला आहे. पाहू शकता दोन्ही साईडला माझा लच्छा पडलेला आहे. मगासारखंच मी चपाती लाटून घेतलेली आहे. आता घडी घालून घेते. गोल करून रोल घेते. साईडनं चिटकून घ्यायचं. पिठामध्ये घोळून हलक्या हाताने लाटून घ्यायचं. जास्त दाबून लाटायचं नाही. जास्त दाबून लाटण्यामुळे लच्छा पडत नाही. पाहू शकता तुम्हाला जवळने दाखवते लच्छा पडलेला. लाटून झालेलं आहे. थोडंसं तूप लावूया वरनं. तव्यामध्ये भाजून घेऊया. तूप लावून भाजून घ्यायचं किंवा तुम्ही तेलही लावू शकता. दोन्ही साईडनं लच्छा भाजून घ्यायचं. पाहू शकता तव्यामध्ये लच्छा पडलेला तुम्ही. आपला लच्छा पराठा भाजून झालेला आहे. पाहू शकता दोन्ही साईडला माझा लच्छा पडलेला आहे. अशा पद्धतीने मी सर्व लच्छा पराठा तयार करून घेते. पाहू शकता माझा लच्छा पराठा तयार झालेला आहे आणि लच्छाही पडलेला आहे. एक एक लच्छे निसटतही आहेत. आपला राजमा आणि लच्छा पराठा दोन्हीही तयार झालेले आहेत. तुम्हाला लच्छा पराठा दाखवते. व्यवस्थित असा लच्छा पराठा तयार झालेला आहे. आणि लच्छेही पडलेले आहेत. लच्छेचे पदरही सुटलेले आहेत. छान टेस्टी असा राजमा आणि लच्छा पराठा तयार झालेला आहे. ढाबा स्टाईल तयार झालेला आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.